नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण स्टँडर्ड 8च्या तिसरा चॅप्टर फोर्स अँड प्रेशर याचा आन्सरचा दुसरा पार्ट आपण घेऊन आलो आहोत। चला तर मग आपण आता सुरुवात करूया। आता क्वेश्चन 5, कंप्लीट द फॉलोइंग टेबल्स। खालील सारणी पूर्ण करा। आता इथे टेबल दिलेला आहे, त्यामध्ये सम्स आपल्याला दिलेले आहेत। तर फर्स्ट आहे 350 kg आणि दुसऱ्या कॉलममध्ये दिलेला आहे व्हॉल्यूम m³ 175 m³। तर याची डेन्सिटी किती येणार, डेन्सिटी kg/m³ किती येणार, तर ह्यासाठी इथे फॉर्म्युला आपल्याला यूज करायला लागेल। डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम। तर इथे काय येणार, तर आपली डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम, म्हणजेच आता मास किती आहे तर 350 आणि व्हॉल्यूम 175। 350 अपॉन 175 इज इक्वल टू, तर याचं आन्सर येणार आहे 2। तर याची डेन्सिटी किती येणार, डेन्सिटी 2 kg/m³। आणि आता सेकंड सम आहे, मास आपल्याला दिलेला नाही आहे, तर व्हॉल्यूम किती दिले 190 आणि याची डेन्सिटी किती येते 4 kg/m³। याचाही आन्सर त्याच पद्धतीने काढायचा आहे, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम। तर असं केल्यानंतर ह्याचं आन्सर येणार आहे m, म्हणजेच मास येणार आहे 760 kg। आता क्वेश्चन बी दिला आहे, तर यात सुद्धा 3 कॉलम आपल्याला दिले आहे। डेन्सिटी ऑफ मेटल kg/m³, त्यानंतर डेन्सिटी ऑफ वॉटर kg/m³ अँड रिलेटिव्ह डेन्सिटी। तर असे इकडे 3 आपल्याला कॉलम दिले आहेत। तर आता फर्स्ट यातलं सम आहे। आता इथे डेन्सिटी ऑफ वॉटर किती दिले 10³ दिलेली आहे, रिलेटिव्ह डेन्सिटी 5। तर याचा आन्सर आपल्याला काढायचा आहे डेन्सिटी ऑफ मेटल, हे आपल्याला काढायचं आहे। तर यासाठी आपल्याला इकडे फॉर्म्युला दिलेला आहे, रिलेटिव्ह डेन्सिटी इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ मेटल अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर। हाच फॉर्म्युला आपल्याला इकडे यूज करायचा आहे। तर आता पहिल्याचा आन्सर काय येणार, तर हा फॉर्म्युला यूज करून पहिल्याचा आन्सर येणार आहे डेन्सिटी ऑफ मेटल 5 × 10³ kg/m³। आता दुसऱ्या सममध्ये आपल्याला काय दिलं आहे, डेन्सिटी ऑफ मेटल दिलेला आहे 8.5 × 10³ आणि डेन्सिटी ऑफ वॉटर पण किती दिलेला आहे 10³ आणि रिलेटिव्ह डेन्सिटी आपल्याला काढायची आहे। तर इथेही हाच फॉर्म्युला यूज करायचा, रिलेटिव्ह डेन्सिटी इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ मेटल अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर। तर हा फॉर्म्युला यूज केल्यावर ह्याचा आन्सर येत आहे 4, रिलेटिव्ह डेन्सिटी इज इक्वल टू 4। आता क्वेश्चन सी, इथे वेट दिलेला आहे, एरिया दिलेला आहे, प्रेशर दिलेला आहे। तर पहिला सम मध्ये काय येणार, तर वेट आपल्याला काढायचा आहे, एरिया दिलेला आहे 0.04 m²। देन प्रेशर इकडे दिलेला आहे 20,000 Nm⁻²। तर याचं वेट आता आपल्याला काढायचं आहे। तर इथे फॉर्म्युला दिलेला आहे, प्रेशर इज इक्वल टू वेट अपॉन एरिया। तर हाच फॉर्म्युला आता आपण इथे यूज करणार आहोत। तर पहिल्या सममध्ये हा फॉर्म्युला यूज केल्यानंतर याचं आन्सर येतं 800 N। तर आता सेकंड सममध्ये काय दिलेलं आहे, तर इथे वेट दिलेला आहे 1500, एरिया दिलेला आहे 500 आणि ह्याचं प्रेशर आता आपल्याला काढायचं आहे। तर तोच फॉर्म्युला यूज करायचा, प्रेशर इज इक्वल टू वेट अपॉन एरिया। आता हा फॉर्म्युला यूज केल्यानंतर आपल्याला इथे आन्सर येणार आहे 3 Nm⁻²। इथे क्वेश्चन 6 आहे, द डेन्सिटी ऑफ मेटल इज 10.8 × 10³ kg/m³। फाइंड द रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ मेटल। तर याचं सोल्युशन आता काय येणार आहे, तर इथे आपल्याला डेटा दिलेला आहे, डेन्सिटी ऑफ मेटल किती दिलाय, डेन्सिटी ऑफ मेटल इज इक्वल टू 10.8 × 10³ kg/m³। डेन्सिटी ऑफ वॉटर काय दिले, डेन्सिटी ऑफ वॉटर इज इक्वल टू 10³ kg/m³। रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ मेटल इज इक्वल टू वॉटर। आता ह्याचं आन्सर काय येणार आहे, तर आपल्याला इथे फॉर्म्युला यूज करायला सांगितलं आहे, रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ सबस्टन्सेस इज इक्वल टू डेन्सिटी ऑफ सबस्टन्सेस अपॉन डेन्सिटी ऑफ वॉटर। तर इथे आपण या फॉर्म्युलाचा यूज करून इथे आपण सम सॉल्व करणार आहोत। तर इथे काय येणार आहे, रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ सबस्टन्सेस इज इक्वल टू 10.8 × 10³ kg/m³ अपॉन 10³ kg/m³ इज इक्वल टू वॉट 10.8। तर याचा आन्सर येणार आहे 10.8। द रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ मेटल इज इक्वल टू 10.8। आता क्वेश्चन 7, द व्हॉल्यूम ऑफ एन ऑब्जेक्ट इज 20 cubic centimeter and mass is 50 gram. The density of water is 1 gram⁻³ Will the object float on water or sink in water? तर इथे आपण आता फॉर्म्युला यूज करणार आहोत, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम।
मग त्या डेन्सिटी किती दिलेली आहे 50 ग्रॅम अपॉन 20 सेंटीमीटर क्यूब. तर असं काढून ह्याचं आन्सर किती येणार आहे 2.5 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. म्हणजेच इट इज अ ग्रेटर दॅन द डेन्सिटी ऑफ वॉटर, hence the object will sink in water. Question 8. The volume of plastic covered sealed box is 350 centimeter cube and the box has mass 500 gram. Will the box float on water or sink in water? What will be the mass of water displaced by the box? तर याचं सोल्युशन काय येणार तर डेन्सिटी ऑफ बॉक्स इज इक्वल टू 500 ग्रॅम अपॉन 350 सेंटीमीटर क्यूब इज इक्वल टू ह्याचा आन्सर काय येणार 10/7 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. इट इज अ ग्रेटर दॅन दॅट ऑफ वॉटर, hence the box will sink in water. The volume of water displaced by box in bracket V is equal to the volume of box is equal to 350 centimeter cube. Now density is equal to mass upon volume, so that mass is equal to density into volume, so that the mass of water displaced by the box is equal to 1 gram centimeter raised to -3 into 350 centimeter cube is equal to 350 ग्रॅम. तर इथेच आपले सगळे क्वेश्चन आणि आन्सर सॉल्व्ह झालेले आहेत. तर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.